जिल्हा परिषदेत बॉडीगार्ड कोणी आणले, त्यावेळेचा सीसीटीव्ही फुटेज कुठे आहे, असे प्रश्न ठाकरे सेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी उपस्थित केले. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई होत नाही तोपर्यंत ठाकरे शिवसेनेचा लढा सुरूच राहील, अशी माहिती संदेश पारकर यांनी दिली. 30 तारीखला या जिल्हा परिषदमध्ये सावंतवाडी पंचायत समितीचं 8 कोटीची निविदा लागलेली होती आणि ही निविदा मॅनेज करण्याच्या करता भाजपचे सावंतवाडी तालुक्यातले पदाधिकारी, बांद्याचा शहर प्रमुख भाजपचा आणि कणकवलीचा एक नेता असे तिघं मिळून ही निविदा मॅनेज करण्यासाठी यांनी बाउन्सर आणलेले होते. आणि ज्यावेळी हे शिवसेनेला कळलं त्यावेळी त्या सगळ्या बाउन्सरना पकडून पोलिसांच्या ताब्यात देण्याचं काम शिवसैनिकांनी केलं. आमची मागणी आहे की हा जो काही सगळा भ्रष्टाचार या जिल्ह्यामध्ये सुरू आहे, या भ्रष्टाचाराच्या विरोधात आवाज उठवण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आमची जिल्हा परिषदकडे एवढी मागणी आहे की नेमकं त्या ठिकाणी या सगळ्या याच्यामध्ये जे होते त्यांची काय चौकशी झाली, या ठिकाणी जे बॉडीगार्ड होते ते कोणी आणले आणि त्यावेळेचं जे CCTV फुटेज आहे हे नेमकं कुठे आहे. आणि म्हणून या सगळ्या लोकांवर ही ॲक्शन त्या ठिकाणी झाली पाहिजे. भ्रष्टाचाराची या निविदा मॅनेजची चौकशी झाली पाहिजे आणि ज्या जो संबंधित अधिकारी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. याच्याकरता आम्ही हे धरणं आंदोलन केलेलं आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत शिवसेना हा संघर्ष, हा लढा अशाच पद्धतीनं कायम ठेवील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.